या भागात आपल्याला पाहायचं आहे ते सिमेंटिक टॅग बद्दल. सिमेंटिक टॅग असे टॅग्स असतात जे त्यांचा अर्थ युजर आणि ब्राउझर म्हणजेच डेव्हलपर आणि ब्राउझर या दोन्हींना एकसारखाच कळवतात. आपण जेव्हापासून सिरीज चालू केली तेव्हापासून एक एक टॅग बघत आलोय. त्यात सिंगल टॅग होते, त्यानंतर पेअर टॅग होते. ओके, तर त्याचप्रमाणे हे सिमेंटिक टॅग आहेत. मी जसं की आपल्याला आधी सांगितलं की सिमेंटिक टॅग ह्या त्यांचा स्वतःचा अर्थ डेव्हलपर आणि ब्राउझरला एकसारखा कळवतात. उदाहरण आपण पाहिलं तर माझ्याकडे इथे काही लिस्ट आहे जे सिमेंटिक टॅग म्हणून ओळखले जातात. त्यातला पहिला आहे हेडर. जर आपण हेडर पाहिला तर आपल्यालाही कळेल की हा वेबसाईटचा हेड पार्ट आहे. हेड आणि हेडर मध्ये फरक आहे. हेड पार्ट हा फक्त ब्राउझरला डिटेक्ट होतो आणि हेडर जो पार्ट आहे वेबसाईट वरती दिसेल. जो समोरचा आपला युजर आहे तो तिथे पाहिल, त्याला कळेल की जसं की आपला लोगो आहे किंवा मग मेन्यू आहे, हा या गोष्टी हेडर मध्ये समाविष्ट असतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे दुसरा टॅग आहे फुटर म्हणून. तर फुटर हा खाली सगळ्यात पेजच्या खाली असतो. जसं आपल्या वर्डमध्ये हेडर आणि फुटर असतात त्याचप्रमाणे इथे फुटर हा सगळ्यात शेवटी असतो. आणि यामध्ये आपले कॉपीराईट झालं किंवा मग बेसिक इन्फॉर्मेशन, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन अशा गोष्टी आपण इथे नोट करतो. त्यानंतरचा पुढचा आहे नॅव म्हणून, म्हणजे नॅव्हिगेशन. तर यामध्ये आपल्याला क्लिअरली कळतं की इथे आपण एखाद्या मेन्यूवरती काम करतोय आणि तो मेन्यू या ठिकाणी आपल्याला डिस्क्राईब करायचा, इथे डेव्हलप करायचा आहे. ठीक आहे, इथे आपल्याला नॅव हा टॅग दिसतोय आणि त्याची पोझिशन दिसते. हेडरच्या आतमध्ये असू शकते किंवा हेडरच्या खाली असू शकते, त्याला काही फरक पडत नाही. आपल्या गरजेनुसार आपण तयार करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर पुढचा आहे डिव म्हणजे डिव्हिजन. तर आपण इथे पाहिलं असेल तर इथे डिव हा पार्ट आहे आपल्या नॅवच्या खाली आलेला आहे. त्यानंतर सेक्शन सुद्धा असू शकतो. तर सेक्शनच्या आतमध्ये डिव असू शकतो किंवा डिवच्या आतमध्ये सेक्शन असू शकतो, याला काही फरक पडत नाही. या ठिकाणी मी एक इमॅजिनरी इमेज तयार केलेली आहे की वेबसाईट कशी असते. तर ही काही आपली एकदम रिअल स्ट्रक्चर नाहीये, पण हे त्याच्याशी सिमिलर आहे आपल्याला समजण्यासाठी. बऱ्याच वेबसाईटवरती आपल्याला डिव आधी दिसेल, त्यानंतर सेक्शन दिसेल आणि सेक्शनच्या आतमध्ये सुद्धा डिव आपल्याला सापडेल. ठीक आहे, तर इथे आपल्याकडे डिव आहे, सेक्शन आहे आणि सेक्शनच्या आतमध्ये आर्टिकल आहे. तर ह्या ऑर्डर आहेत, ऑर्डर आपण मागे पुढे करू शकतो, त्याला काही फरक पडत नाही. त्यानंतर फिगर. फिगर म्हणजे एखादं आपल्याला चित्र आपण द्यायचं असेल तर आपण फिगर हा टॅग वापरू शकतो. हा ब्राउझर आणि डेव्हलपर या दोन्हींनाही सेम अर्थ सांगतोय. त्यानंतर पुढचा टॅग आहे टाइम. आपल्याला स्पष्ट कळतं की हा वेळेशी संबंधित आहे आणि ब्राउझरला सुद्धा कळतं की हा वेळेशी संबंधित आहे. त्यानंतर असाइड. असाइड टॅग हा इथे दाखवल्याप्रमाणे बाजूला असू शकतो, तो उजव्या बाजूला असेल किंवा डाव्या बाजूला असेल, त्याला काही फरक पडत नाही, पण त्या ठिकाणी आपल्याला असाइड हा टॅग वापरता येतो. त्यानंतर डिटेल्स सुद्धा एक टॅग आहे, हा खूप कमी वेळेस वापरला जातो. आणि आर्टिकल टॅग. आर्टिकल टॅग बद्दल आपण इथे चर्चा केली. ओके, तर आपल्याला एक ब्लॉक आयडिया आला असेल की सिमेंटिक टॅग कसे वापरले जातात आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असतं. मित्रांनो, आपण या सिरीजमध्ये आता हे HTML पाहत आहोत. यानंतर आपल्याला CSS चा पार्टकडे वळायचं एक दोन व्हिडिओ झाल्याच्या नंतर. आणि परत आपल्याला एक लाईव्ह वेबसाईट तयार करायची आहे ज्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली व्यवस्थित पाहू. ज्यावेळेस आपण एखादी रिअल वेबसाईट डेव्हलप करू ना, त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी जास्त क्लिअर डोक्यात येतील. ओके, तर या व्हिडिओ पुरतं एवढंच. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली असलेलं सबस्क्राईब बटनवरती क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला तर नक्कीच विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.